नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारात एटीएम आणि बँकेतल्यान पैसे काढून भायर येतानाच पैसे लुटून घेऊन जाले फरार. कारवार शहराच्या पिकळे रस्त्यावेल्या बँकांतल्यान ग्राहक पैसे काढून घेऊन येताना बँका मुखारच रस्त्यावर चोरान आपल्या चलाकीन पैसे लुटून फरार झाली घटना काल घडली. ग्राहक, निवृत्त शिक्षक आणि महिला त्या बँकेतल्यान विड्रॉ करून वयतना चोरान दोघाले सुमार 70,000 रुपये लुटून फरार झाले. कन्नड आणि हिंदी भाषेत उलोवचे या चोराले वर्तन सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. पहिली एक महिला एटीएमातल्यान 5,000 रुपये काढून घेऊन बाहेर येऊन आपल्या कारीत बसली त्यांना एक व्यक्तीने येऊन सांगले की गाडेपंथात नोट पडला म्हणून सांगतरेत ती महिला पळवूक सकल उतरली आणि गाडेपंथात वाकून पळयतना तिगेले पर्स घेऊन तो चोर फरार झालो. तसेच निवृत्त शिक्षक श्री उमेश सावंत हे मी बँकेतल्यान 65,000 रुपये घेऊन बाहेर येयला. तितल्यात तेमकां पत्त विचारचे निमित्त करून तेंचबरोबर जनता बाजारपर्यंत तेच पाठलाग केलो आणि तेमी एक कार्यालयाच्या भितर वचूं वयतना तेमगेले पैशाचे बॅग फारयले. ताबडतोब निवृत्त शिक्षकान पोलीस तक्रार दाखल केली. पोलिसांन शोध कार्य सुरू केला. लागींच्या सीसीटीव्ही कॅमेराचे परीक्षण केल्यानंतर एक आरोपीलो फोटो मेळ्ळा. बस स्टँड, हॉटेल, बार आणि इतर जाग्यार या गँगालो शोध सुरू असा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी कुळवे बरूर ग्रामाच्या जनता विद्यालयाचो सुवर्ण महोत्सव साजरो. शिरसी तालुक्याच्या कुळवे बरूर ग्रामाच्या जनता विद्यालयाच्या हायस्कुलाचो सुवर्ण महोत्सव समारंभ कार्यक्रम मान्य कार्मिक खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी दिवली पेटोवन उद्घाटन करून कार्यक्रमा उद्देशून उलयले आणि सुवर्ण महोत्सव समारंभाच्या स्मरणिकेचे अनावरण केले. शालाभिवृद्धी समितीतर्फेन मंत्र्याक गौरवपूर्वक सन्मान केलो. या वेळार विधानसभाध्यक्ष श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी, केंद्रा वेलफेअर ट्रस्टाचे अध्यक्ष श्री एस पी कामत, कार्यदर्शी कृष्णानंद शेट्टी, ज्येष्ठ साहिती श्री विष्णू नाईक तसेच शिक्षक, स्थानिक प्रमुख आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित आशिल्ले. विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी हेमी रांची बिरसा हिंगा चलच्या बीजेपी एसटी मोर्चा कार्यक्रमात हजर जातले. कारवार विधान परिषद सदस्य तसेच बीजेपी एसटी मोर्चा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य मान्य श्री शांताराम सिद्दी हेमी रांचीच्या बिरसा मुंडा राजपथात चलच्या भारतीय जनता पक्षात एसटी मोर्चा कार्यकारिणी कार्यक्रमात हजर जातले. 2 दिवस चलच्या या कार्यक्रमात आदिवासी समाजाचो विकास, पक्ष संघटना आणि इतर विषयाचेर चर्चा जातली. या कार्यक्रमात राष्ट्रीय एसटी मोर्चा अध्यक्ष श्री समीर उराव, उपाध्यक्ष डॉक्टर श्री सत्यनारायण रेड्डी, संघटना कार्यदर्शी श्री व्ही सतीश जी, राज्याध्यक्ष श्री तिप्पराजू हवालदार आणि इतर संबंधित मुख्य अधिकारी हजर जातले असे प्रसार माध्यमांमार्फत कळयला. रामनगरात पेट्रोल डिझेल चोरताना ग्रामस्थार 4 जणांक धन पोलिसांच्या ताब्यात दिले. रामनगर उत्तर कन्नड जिल्ह्याच्या रामनगर परिसरात गोवा बेळगाव राष्ट्रीय महामार्गावर पार्किंग केलेल्या वाहनांतल्यान पेट्रोल आणि डिझेलाची चोरी जावची घटना दिसाक वाडत आशिल्ल्यान वाहन चालक आणि मालक हैराण जावन गेल्ले. या म्हागाईन सद्दाच पेट्रोल डिझेल चोरीच्या त्रासान हैराण जाल्ल्या सगळ्या स्थानिक वाहन चालकांक शुक्रवारा रात्रीन गस्त घालून पहार करून चोराची नजर दवरली. शुक्रवाराक मध्यरात्रीनंतर म्हटल्यार शनिवाराक सकाळपराक 2 वाजताना 4 चोर डिझेल वाहनांतल्यान काढताना स्थानिकांन धन रामनगर पोलिसाला ताब्यात दिले. मिनीत, गुरु, मंगेश आणि धर्णेश अशा पेट्रोल डिझेल चोरी करतलेली नावं आसात. रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाला. पुढे तपास पोलीस करतात. डिझेल चोरून निघता हे कोणाचे? त्यांचे सगळ्यांचे. सांग कोणाचे? हे जे धरणेचे म्हणे धरणेचे कॅन खायचे ह्याच्यात खरे सांग. सांग असं सांग. खंचे मिनींचे कॅन खंचे रे? खंचे तुमचे कॅन खंचे ते? हे कॅन हे गुरुदासाचे कॅन. बाटली ती 20 लिटरची पाण्याची ने. आणि पाने पाने कोणाचे? त्यांच्या दोघांचे. का पाने का खिंचे गॅरेजचे चोले? आजपर्यंत किती पैसे केले रे तुम्ही? मी आज फर्स्ट टाइम येलो म्हणून सांगता काय? आज फर्स्ट टाइम येलो तू? काय येलो ते? तू काय डिझेल चोरची तुका कायच माहित नसलेल नी ना. मका मी अजून हे कॅन्सल कर रे. बडे जा तुका कॅन्सल कर.
काय राव, आता पोलीस स्टेशनला या चल. नका रे भाई, मी अजूनपर्यंत हे नाव म्हणून सांगवलं काय. हा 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 हा. आणि केलो काय? 2000ची गरज असली तुका मी काय सांगणार, घरात वाढी ना बे. करता तुम्ही हिटाचीतले कॉरियर हिटाचीतले डिझेल काढतात कॉरियर मी त्या धंद्यात ना- त्या अरुण काणेकराक फोन कर रे. अरुण काणेकराक फोन कर, तुझं भाचो अंगा डिझेल चोरी धरला म्हणून सांग. फोन कर. उत्तर कन्नड जिल्ह्याचे DYSP श्री अरविंद कुजलगी हेमगेली बदली. नूतन DYSP श्री व्हॅलेंटिन डिसोजा हेमगेली नियुक्ती. कारवारचे जिल्हा DYSP श्री अरविंद कलगुजी हेमगेली बदली. जिल्ह्याचे नूतन DYSP श्री व्हॅलेंटिन डिसोजा हेमगेली नियुक्तीचो आदेश प्रेसवराक झाला. व्हॅलेंटिन डिसोजा हेमी मंगळूरच्या पोलीस मुख्य कचेरीत कर्तव्यात आशिल्ले. आता तेमकां DYSP म्हूण कारवारात हजर जावचो आदेश सरकारान केला. आता आशिल्ले DYSP अरविंद कुजलगी हेमकां ANF कारकळ हिंगा बदली केला. आधार नोंदणी करचे काउंटर बिणगा पोस्ट ऑफिसात सुरुवात. कारवारच्या बिणगाच्या पोस्ट ऑफिसात आधार नोंदणी करचे काउंटर सुरुवात झाला. सार्वजनिकांक दनपारां 2 ते सांजेचे 5 पर्यंत हेजो लाभ घेऊ जाता. आणि ज्या ग्राहकाक फक्त आधार कार्डाचेर मोबाईल नंबर घालचो किंवा मोबाईल नंबर बदल करचो असल्यार तेमी पोस्ट ऑफिसात येवची गरज ना. संबंधित पोस्टमॅना कडेन तुमगेलो तपशील दिल्यार पोस्टमन ते काम करून दितलो. तेजे बद्दल 50 रुपये शुल्क घेतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो म्हूण कारवार विभागाचे पोस्ट मुख्य अधिकाऱ्यान प्रसार माध्यमां मार्फत कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. मास्क है आपकी